नमस्कार मित्रांनो, तर आज सर आणि मॅडम मानगाववरून आलेले आहेत आपल्याकडे आल्टो घ्यायला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरांनी गाडी न बघता 5,000 रुपये टोकन दिलं होतं सकाळी सरांना म्हणलं गाडी बघा, तर सर म्हणजे तुमच्या ट्रस्टवरती आम्ही गाडी घेतोय. तर सर कसा वाटला तुम्हाला एक्सपिरियन्स KRC गुरुमध्ये? जे मी रील्स बघून सरांचे आलो होतो. तर रील्स बघितल्यानंतर मी डायरेक्ट त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही गाडी कुणाला दाखवू नका. मी डायरेक्टली त्यांना टोकन पाठवलं आणि गाडी खरंच म्हणजे ज्या कंडिशन मध्ये त्यांनी व्हिडिओमध्ये दाखवली त्याच्यापेक्षा सुंदर गाडी त्यांनी इथे दाखवलेली आहे मला आणि गाडी खूप आवडली. धन्यवाद सर. थँक्यू सो मच. थँक्यू मॅम. Just point.